नमस्कार मित्रांनो, सांगली रिअल इस्टेटमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो 1.5 एकरची शेत जमीन जी आपल्याकडे विक्रीसाठी उपलब्ध झालेली आहे. या शेत जमिनीचे लोकेशन आहे मिरज तालुक्यामध्ये असणाऱ्या बेडक ग्रामपंचायत हद्दीमध्ये. आता सध्या शेतामध्ये मक्याचं पीक आपल्याला उपलब्ध आहे. जमीन तुम्ही पाहू शकताय. अंतर्गत सोडलेला हा रस्ता आहे. आजूबाजूला सर्व घरं आपणाला दिसू शकतात. मिरजेच्या बस स्टँड पासून फक्त आणि फक्त 2 ते 2.25 किलोमीटर अंतरावर असणारी ही शेत जमीन आहे. या शेत जमिनीची अपेक्षित किंमत त्याचबरोबर इतर माहिती आम्ही डिस्क्रिप्शन मध्ये वर्णन केलेले आहे. ज्यांना कोणाला या शेतीमध्ये इंटरेस्ट असेल त्यांनी सांगली रिअल इस्टेटच्या दिलेल्या नंबरवर अवश्य कॉल करावा. धन्यवाद.